मुलांच्या पुस्तकांचा बोजा सरकारनं कमी करावा ही माझी मागणी कायम असल्याचं मत माजी शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी सांगितलं आहे. पुस्तकात पानं पण आता तो बंद करून पुन्हा पुस्तकं वाढवतोय. एवढा ढीग घेऊन जातो. त्यावेळेला काय झालं होतं की 60% बोजा पुस्तकांचा कमी झालेला होता. आता हे काय होतं, थोडंसं हा निर्णय पुढच्या वर्षी तरी सरकारने बदलावा आणि मुलांचा पुस्तकाचा बोजा कमी करावा अशीच माझी मागणी राहील. कारण मुलांनी एवढा बोजा घेऊन जाऊन त्यांच्या एवढा ढीग आहे, परत वह्या नाही लागतात. ते 12वी नंतर त्याला इतर अभ्यासक्रम व्यावसायिक होतं, पण 11वी 12वी अजूनही माध्यमिकची पूर्व माध्यमिक म्हणूनच ओळखली जाते. पण त्याला काय आवश्यकता नव्हती. सगळ्यांची मागणी की पुन्हा मी तुमची मागणी ती शिक्षण मंत्र्यांना सांगतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.